ससेवाडीच्या आदर्श गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सवाची तयारी संथपणे सुरू होती. गेल्या वर्षीची बुडवलेली वर्गणी वसूल करणे, लिलावात जाहीर करून प्रत्यक्षात पैसे न दिलेल्यांच्याकडे तगादा लावणे, उद्योगपतींकडून जाहीर केलेल्या देणग्या वसूल करणे, या सगळ्यात मंडळाची कार्यकारिणी गुंतून गेली होती. मंडळाचे अध्यक्ष श्री गोदे यांच्याकडे मुंबईच्या एका संस्थेची दोन अनोळखी माणसं हजर झाली आणि त्यांना सांगायला लागली, नमस्कार, मी राजा वर्दे आणि हा अमर जाधव. आम्ही मुंबईहून आलो आहे. आम्ही रंगधारा हलता देखावा मंडळ चालवतो. मुंबईत 25-30 कार्यकर्त्यांची ही प्रसिद्ध संस्था आहे आणि आम्ही सगळे मिळून ही संस्था चालवतो. तुम्ही नाव वाचलं असेलच की आमच्या संस्थेचं. गणेशोत्सवातले हलते देखावे आम्ही बनवतो. आमच्याकडे निरनिराळे हलते देखावे आहेत. तुमच्या मंडपात आम्ही देखावा बसवून देतो. आमची माणसं देखावा ऑपरेट करतात. गणपतीचे 10 दिवस ही माणसं देखावा ऑपरेट करतील, येणाऱ्या भक्तांना देखावा दाखवतील. अनंत चतुर्दशी झाली की आमचं देखाव्याचं साहित्य घेऊन मंडळी आमची परत मुंबईला येतात. अच्छा, म्हणजे देखावा संपूर्णपणे तुम्ही लावणार? तर हो, अगदी साहित्यासकट. फक्त मंडप तुमचा आणि गणेश मूर्ती तुमची. अरे वा, हे फार छान आहे की. अध्यक्ष गोदे प्रचंड खुश झाले. हलता देखावा बसवण्यात खूप कटकटी असतात हे गोद्यांना अनुभवानं माहिती होतं. अहो, कधी फ्यूज उडतो तर कधी ओढायची दोरीच तुटते, कधी चक्रच फिरायचं थांबतं, मग ऐनवेळी फजिती उडते, दुरुस्तीला माणूस मिळत नाही, ऐन गर्दीत एखादा दिवस देखावा बंद सुद्धा ठेवायला लागतो. आता हा रेडीमेड देखावा मिळतोय, हा बरा. कोणता देखावा आहे? नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या लॉजवर या. आम्ही इथे समाधान लॉज आहे ना, तिथे उतरलोय. आम्ही अल्बम आणलाय आमच्याबरोबर, तो तुम्हाला दाखवतो. चला, आमच्याबरोबरच चला की तुम्ही. मग अध्यक्ष गोदे त्यांच्याबरोबर समाधान लॉजवर पोहोचले. मंडळाचे खजिनदार काकतकर यांना सुद्धा फोन करून गोद्यांनी लॉजवर बोलवून घेतलं. 5-10 मिनिटात काकतकर लॉजवर रूम नंबर 7 मध्ये प्रविष्ट झाले. वर्दे आणि जाधव यांच्या रूममध्ये गणपतीचा एक मोठा फोटो लावला होता. त्याला हार घातला होता, उदबत्ती लावलेली होती, फुलं वाहिलेली होती. वर्दे आणि जाधव दोघांनी गणपतीच्या फोटोला नमस्कार केला. श्री गणेशाय नमः असं 3 वेळा म्हटलं आणि नंतर ते गोद्यांना आणि काकतकरांना उद्देशून म्हणाले, अहो तुम्ही उभे का, बसा ना प्लीज. मग चौघेही बसले. हलत्या देखाव्याचा अल्बम त्यांनी ह्या दोघांना बघायला दिला आणि मग ते सांगायला लागले, लक्षात घ्या, आमच्या रंगधारा मंडळाकडे बरेच हलते देखावे आहेत. हिरण्यकश्यपूर राक्षसाचा वध खांबातून प्रगट होऊन नरसिंह करतो ना, तो देखावा आहे आमच्याकडे. गणपती उंदरावरनं जाताना पडतो, चंद्र हसतो, मग गणपती चंद्राला शाप देतो, तो देखावा आहे आमच्याकडे. आग्र्याच्या बंदीखान्यातून औरंगजेबाच्या तावडीतून शिवाजी महाराज निसटतात, तो देखावा आहे. ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवतात ना, तो देखावा सुद्धा आमच्याकडे आहे. हा, वासुदेव टोपलीतून श्रीकृष्णाला घेऊन नदी ओलांडतो, तो देखावा सुद्धा आहे. हनुमान लंका जाळतो, तो देखावा आहे. तुम्हाला कुठला देखावा पाहिजे तेवढं तुम्ही फक्त सांगा. संपूर्ण साहित्यानिशी आमचे कार्यकर्ते देखावा घेऊन तुमच्या मंडपात हजर होतील. आम्हाला ना, आम्हाला वासुदेव आणि श्रीकृष्णाचा देखावा पाहिजे बरं का, मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितलं. आता आदर्श गणेशोत्सव मंडळात अध्यक्ष गोदे यांचा निर्णय पक्का असायचा. गोदेंनी सांगितलेला निर्णय बदलायची हिंमत कोणातही नव्हती. शिवाय गोदे काकतकर सोडले ना तर इतर सगळे सदस्य तसे निष्क्रिय होते. काय करता ते करा, आम्हाला मान्य, असंच म्हणणारेच बाकीचे सदस्य होते. अरे वा, वासुदेव श्रीकृष्णाचा का, वा वा वा, छान छान छान, बसूयात बसूयात आपण. अहो मस्त देखावा आहे, खूप छान देखावा आहे. जाधव, या अल्बममध्ये फोटो आहे का? फोटो आहे की फोटो आहे, पुढे बघा, तुम्ही पुढे बघा, चला, अल्बममध्ये फोटो आहे. गोदे काकतकरांनी पुढची काही पानं उलटली, मग त्यांना तो फोटो दिसला. फोटो मस्तच होता, म्हणजे छानच होता. अल्बम बघता बघता त्यांना ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवतात हा देखावा सुद्धा दिसला आणि काकतकरांना मंडळातला एक जुना प्रसंग आठवला. अहो, 5 वर्षांच्या पूर्वी आदर्श गणेशोत्सव मंडळानं ज्ञानेश्वर भिंत चालवतात हा देखावा केलेला होता. म्हणजे एका चाकं लावलेल्या फळीवर एक भिंत उभी केली होती. त्या भिंतीवर ज्ञानदेव, निवृत्ती, सोपानदेव आणि मुक्ताबाई असे चौघे बसले होते. चांगदेवानं आव्हान देताच ज्ञानदेव भिंत चालवतो असा तो देखावा.
चांगदेवाच्या आवाहनानंतर ती चाकं लावलेली फळी आतनं बाळ्या हळूहळू हळू ढकलत असे आणि त्याच्यामुळे ती भिंत पुढे पुढे सरकत असे. एक दिवशी ती फळी अडकली, पुढे सरकेच ना फळी. बाळ्यानं खूप प्रयत्न केले पण फळी काही पुढे सरके ना. आणि प्रेक्षक अहो ज्ञानेश्वर अजून भिंत का चालवत नाहीत म्हणून वाट बघायला लागले. शेवटी बाळ्यानं शक्ती लावून ती फळी पुढे ढकलली. ती फळी शक्ती लावल्यामुळे इतक्या प्रचंड वेगानं पुढे गेली की पुढे जाऊन भिंत आडवीच पडली. चांगदेवाला त्या भिंतीने धडक दिली आणि भिंत कोसळली. त्यांच्या अंगावर चांगदेव वाघा सकट आडवा झाला होता. प्रेक्षक आधी गोंधळून गेले आणि नंतर शिट्ट्या मारत जोर जोरानं हसत पुढच्या गणपतीचा देखावा बघायला निघून गेले. नाही पण तुम्ही देखावा बसवताना व्यवस्थित बसवला पाहिजे बरं का, काकतकर त्यांना म्हणाले. नाही लक्षात घ्या, आमच्या रंगधारा मंडळाचं सगळं काम अगदी व्यवस्थित असतं. देखावा दाखवताना ना आम्ही कधी चूक करत नाही. वासुदेवाचा देखावा तुम्ही कसा बसवणार ते जरा समजावून सांगा ना आम्हाला. हे बघा, तो देखावा असा आहे की श्रीकृष्ण जन्मानंतर वासुदेव टोपली श्रीकृष्णाला घालतो, डोक्यावर टोपली धरतो, नदी पार करायला लागतो. नदीला पूर आलेला असतो पण श्रीकृष्णाचा पाय नदीला लागताच नदीचं पाणी झरझर ओसरायला लागतं आणि मग वासुदेव भराभरा नदी पार करतो. आता हा देखावा आम्ही कसा करणार? हा हे बघा, तुमच्या मंडपात 20x12 फूट असा आम्ही एक हौद तयार करणार. त्या हौदात वरच्या नळातून फुल्ल पाणी भरणार आणि दुसऱ्या बाजूनं खालच्या नळातून पाणी बाहेर सोडायची सोय करणार. तो हौद म्हणजे नदी. हा ती आधी भरलेली असणार. डाव्या बाजूनं एका फळीवर बसवलेला प्लॅस्टिक कोटेड वासुदेव प्रवेश करणार. प्लॅस्टिक कोटेड? अरे अहो, म्हणजे पाणी लागलं ना तरी वासुदेवाच्या मूर्तीला काही होत नाही ना, म्हणून प्लॅस्टिक कोटेड वासुदेव. त्याच्या डोक्यावर प्लॅस्टिक कोटेड टोपली आणि त्यात प्लॅस्टिक कोटेड बाळाची मूर्ती म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती. तो चाकाच्या फळीवर बसवलेला वासुदेव डाव्या बाजूनं मध्यापर्यंत येतो तेव्हा श्रीकृष्णाचा पाय नदीला लागतो. लगेच दशरथ खालचा नळ सुरू करतो. दशरथ इथे कुठे आला? दशरथ रामायणात कियो. अहो दशरथ, दशरथ म्हणजे दशरथ खंडागळे आमचा कार्यकर्ता, नळ स्पेशालिस्ट आहे तो. तो खालचा नळ सुरू करतो मग हौदातलं पाणी झपाट्याने खाली उतरतं. नदीचं पाणी ओसरल्यासारखं वाटतं. मग प्रल्हाद वासुदेवाची फळी उजव्या बाजूनं पुढं ओढतो. प्रल्हाद, आता प्रल्हाद ह्या सीन मध्ये कुठे आला हो? अहो प्रल्हाद म्हणजे भक्त प्रल्हाद नव्हे हो, प्रल्हाद वेंगुर्लेकर आमचा कार्यकर्ता, फळी स्पेशालिस्ट आहे तो. फळी ओढण्यात एकदम पटाईत आमचा प्रल्हाद. त्यामुळे मग काय होतं की वसुदेव श्रीकृष्णानं नदी पार केल्यासारखी वाटते. मग पडदा बंद करायचा, वसुदेव पुन्हा मागे घ्यायचा की तानाजी लगेच वरचा नळ सोडतो. म्हणजे तानाजी आमचा कार्यकर्ता. मग पुन्हा नदी भरते, नवे प्रेक्षक आत सोडायचे, पडदा उघडायचा, देखावा सुरू. बरोबर 7 मिनिटात हा देखावा आम्ही दाखवतो, सोबत रेकॉर्डेड कॉमेंट्री सुद्धा आहे बरं का. वा फारच छान आहे, फारच छान आहे. आम्हाला वासुदेव श्रीकृष्णाचा देखावा आवडला बरं का. अच्छा अच्छा, म्हणजे मग तुम्हाला वासुदेव श्रीकृष्णाचा देखावा नक्की हवाय तर? हो, म्हणजे खर्चाचे आम्ही तुम्हाला किती द्यायचंय तेवढं सांगा आता. हे बघा, आधीच सांगतोय मी, गणपतीची मूर्ती तुमची, त्याचा खर्च तुमचा, फक्त देखाव्याचा दर आम्ही सांगणार. हो तेच म्हणालो, सांगा की. हे बघा, सगळे मिळून 70,000 रुपये होतील. 70,000? गोदे वावरले की. म्हणजे काय? 70,000 होणारच की हो. हे बघा, म्हणजे मुंबईहून देखाव्याचं सगळं साहित्य आणायचं म्हणजे दळणवळणाचा खर्च आला, गवंडी सुतार घेऊन यायचे, ते तयारी सगळी करणार आणि मगच परत जाणार, त्यांचा प्रवास खर्च आला. दशरथ, प्रल्हाद, तानाजी, भीम हे सगळे आमचे कार्यकर्ते, ते 10-12 दिवस इथे राहणार, म्हणजे त्यांचा लॉजचा खर्च, जेवणा खाण्याचा खर्च, आणि नंतर अनंत चतुर्दशी झाली की साहित्य सगळं मुंबईला परत जायचं. और रोज रात्री 2-3 वाजेपर्यंत हलता देखावा दाखवायचा. 70,000 बरोबर होता, तुम्ही लक्षात घ्या. नाही, 70,000 खूप होता तो, 70,000 खूप होता, तुम्ही थोडे कमी कराव. हे बघा, मग असं करूयात आपण, डाव्या बाजूचा बंदीखाना आणि त्यात श्रीकृष्णाची आई देवकी दिसते ना, ते आपण रद्द करून टाकू. एकदम वासुदेव डायरेक्ट नदी, चला 65,000 देऊन टाका.
खूप होता तो 65,000 सुद्धा बरोबर होता था हो। नाही हे बघा मी काय म्हणतो, गणेश चतुर्थी अनंत चतुर्थी हे दोन दिवस देखावा दाखवायचा नसतोच ना, म्हणजे राहता राहिले 8 दिवस, पैसे कमी करा हो, पैसे कमी करा। ठीक आहे 60,000 द्या। नाही हो 60,000 खूप होता तो, अहो तेवढे तर होणारच की। मी काय म्हणतो असं केलं तर असं करूयात, लक्षात घ्या 8 दिवस देखावा न दाखवता शेवटचे 6 दिवसच देखावा दाखवला तर, नाहीतरी कसं आहे गर्दी शेवटच्या काही दिवसातच वाढत जाते ना, 6 दिवस देखावा दाखवा तुम्ही, 6 दिवस दाखवा तेव्हा पैसे थोडे कमी करा, मग 6 दिवस दाखवा। हे बघा अहो देखावा 6 दिवस दाखवला ना तरी साहित्य गणेश चतुर्थीच्या आधी आणून जोडून घ्यायला लागणार ना, त्यामुळे तेवढा खर्च येणारच आहे। नाही करा ना थोडेसे कमी करा, करा थोडे कमी करा, चला 55,000 द्या। नाही ते सुद्धा जास्तच होता तो, अहो इतर मंडळांनी आमचे देखावे स्वीकारले सुद्धा, इथल्या ससेवाडीच्याच नवतरुण गणपती मंडळानं आमचा द्रौपदी वस्त्रहरणाचा देखावा 70,000 ठरवलाय, इथल्या पैलवान तालीम मंडळानं आमचा गड आला पण सिंह गेला हा तानाजीचा देखावा 60,000 ठरवलाय। नाही कसं हवे आमच्याकडे तेवढे पैसे जमा झालेले नाहीत, वर्गणी जमतच नाही आमच्याकडे। हे बघा तुम्ही सांगितले ना 55,000 नाही परवडत हो, नाही परवडत। बरं मग ठीक आहे मंडळी तुम्ही 50,000 द्या, अजून थोडे कमी करा ना। हे बघा फायनल सांगतो 45,000, त्याच्यापेक्षा कमी नाही म्हणजे नाही, तरी सुद्धा गोदे आणि काकतकर काही तयार होईना, अजून कमी करा अजून कमी करा म्हणत त्या हट्टाला पेटूनच बसले तिथे, रंगधाराचे वर्दे त्यापेक्षा कमी नाही कमी नाही असं म्हणत राहिले, शेवटी 40,000 व्यवहार पक्का झाला। बरं ठीक आहे 40,000 तर 40,000, ऍडव्हान्स किती देताय? किती द्यायचे? नाही 25,000 द्यावे लागतील। 25? अरे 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 नाही तेवढे शक्य नाही हो, तेवढे शक्य नाही। मग ठीक आहे 20,000 द्या। 20? नाही हो नाही शक्य नाही। नाही बघा इतर मंडळांनी दिलेत, नवतरुण मंडळांनी 20 दिलेत, पैलवान तालीम मंडळांनी 20 दिलेत। नाही आम्ही मग 15,000 देऊ शकतो। 15? ठीक आहे ठीक आहे 15,000 द्या, चालेल चालेल द्या 15,000 द्या। मग खजिनदार काकतकर यांनी जवळ असणाऱ्या ATM मधून 15,000 काढून आणले आणि वर्देच्याकडे देऊन टाकले। लगेच अमर जाधवांनी पावती लिहून दिली, रंगधारा हलता देखावा मंडळचं पावती पुस्तक ते येताना घेऊन आलेले होतेच, त्या पावतीवर मंडळाचा मुंबईतला पत्ता, 2 फोन नंबर सुद्धा होते, एक कार्यालयाचा आणि दुसरा अध्यक्षाचा मोबाईल नंबर होता। 15,000 रुपये पोहोच झाल्याची पावती काकतकरांनी व्यवस्थित खिशात घातली। हे बघा लक्षात घ्या तुम्ही, 5 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे, आम्ही 2 सप्टेंबरला सकाळी सगळ्या साहित्यासह मंडपात हजर राहू, 5-7 तासात हा उलफळ्या वासुदेव सगळा देखावा मंडपात उभा करू, दुपारी 3 वाजेपर्यंत सगळं तयार असेल, लगेच हौदात पाणी भरून सोडू आणि ट्रायल सुद्धा त्याची तुम्हाला दाखवू। 9 सप्टेंबरपासून 14 सप्टेंबरपर्यंत आपण देखावा दाखवायचा, संध्याकाळी 6 ते रात्री 1 वाजेपर्यंत, शेवटचे 2 दिवस रात्री 3 पर्यंत दाखवू। अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी साहित्य आमचं आम्ही परत घेऊ आणि मुंबईला परत जाऊ। हो ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड। आणि आम्ही ससेवाडीला आलो की ह्याच समाधान लॉजवर उतरणार, लक्षात घ्या आम्ही समाधान लॉजच्या 4 रूम 2 सप्टेंबर ते 16 सप्टेंबरपर्यंत रिझर्व करून ठेवलेल्या आहेत, मंडपात भेट झाली नाही तरी आम्ही आमच्या 4 कार्यकर्त्यांच्या सकट इथे लॉजवर तुम्हाला भेटू। चालेल चालेल चालेल। गोदे आणि काकतकर तिथून बाहेर पडले प्रचंड खुश झालेले होते, हा आयता देखावा मिळतोय ना हे फार बरं झालं, मुंबईचे लोक साहित्यासकट येतात, साहित्य जमवायची आपल्या मागे कटकट नाही, देखावा दाखवत बसायची आपल्या मागे कटकट नाही, रंगधाराचे कार्यकर्ते देखावे दाखवतात, रात्री 3 वाजेपर्यंत देखावा दाखवण्याची कार्यकर्त्यांनी तयारी दाखवली हे मात्र खूप छान झालं। आणि कार्यकर्ते कसे अनुभवी कार्यकर्ते, त्यामुळे देखावा फसायची काही भीती नाही, एकंदरीत काय तर आपल्या मंडळावर ससेवाडीची मंडळी यंदा खुश होणार। आता आदर्श गणेशोत्सव मंडळाची मंडप उभारणी आणि गणेश मूर्तीसाठी स्टेज उभारायची तयारी सुरू झाली। 2 सप्टेंबरला गोद्या आणि काकतकर रंगधाराच्या ट्रकची वाट बघत मांडवापाशी येऊन थांबले, मंडपाला आतून पडदे लावायची तयारी सुरू होती। सकाळचे 8 वाजले 9 वाजले 10 वाजले रंगधाराच्या ट्रकचा काही पत्ता नव्हता। समाधान लॉजवर जाऊन बघायचो का असं काकतकरांनी म्हणताच गोदेंनी मान्यता दिली, दोघे लगेच लॉजकडे आले, त्यांनी लॉजवर चौकशी केली। रंगधारा मंडळ, हे असं कोणी आलेलं नाही बरं का आमच्याकडं?
अहो त्यांनी 4 रूम बुक केल्या तुमच्याकडे. 4 रूम? नाना आमच्याकडे रूम बिम कोणी बुक नाही केल्या बरं का. नाही काकतकरांना आता धक्काच बसला. संशयाची पाल काकतकरांच्या मनात चुक चुकली. तरी बघा ना बघा, राजा वर्दे आणि अमर जाधव ह्या नावाने रूम बुक केल्यात का बरं बघा, चेक करा जरा. नाही हो, मुळात आमच्याकडे कोणी रूम बुकच केलेला नाही ना, मग चेक काय करणार आम्ही. खरंच केलेलं नाहीत का? नाही, एक लक्षात घ्या, साधारण 15 दिवसांपूर्वी म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी रूम नंबर 7 मध्ये दोघे जण राहिले होते बघा, राजा वर्दे आणि अमर जाधव अशी त्या दोघांची नावं होती, लक्षात आलं का? 15 ऑगस्ट वय, 15 ऑगस्ट रूम नंबर 7 म्हणले का तुम्ही? 7 बघतो बघतो. असं म्हणून मॅनेजरनं रजिस्टर उघडलं. तिथे वाचत ते म्हणाले, 15 ऑगस्ट रूम नंबर 7 करेडे करेडे. हे बघा हे बघा, 15 ऑगस्टला रूम नंबर 7 मध्ये जॉन डिसोजा आणि अल्मेडो असे दोघे जण उतरले होते. जॉन डिसोजा अल्मेडो अशी त्या दोघांची नाव. डिसोजा अल्मेडो, अरे बापरे. गोदे आश्चर्यचकित झाले. आपण फसलोय हे गोदे आणि काकतकरांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेच मुंबईला दोन्ही फोन नंबर लावून बघितले. धिस फोन नंबर इज नॉट एक्झिस्ट असं उत्तर मिळालं. फोन परत परत लावून बघितले, परत परत तेच उत्तर ऐकावं लागत होत. आपण पुरते गंडलो गेलोय हे दोघांच्या लक्षात आलं. गोदे आणि काकतकर यांनी दुपारपर्यंत वाट बघितली. आदर्श गणेशोत्सव मंडळाची तातडीची मीटिंग बोलवली. घडलेली हकीकत सगळ्यांना त्यांनी सांगितली. जोरदार वाद सुरू झाला. नेहमीच गैरहजर राहणारे आणि कधी काहीही काम न करणारे सभासद गोद्यांना आणि काकतकरांना जाब विचारायला लागले. ते आम्हाला न विश्वासात घेता हालता देखा भात मी ठरवला का? व्हाय यू गिव्ह 15,000 टू देम? नाही, 15,000 फुकडे गेले त्याचा काय? ते 15,000 भरणार कोण? जनतेचा पैसा वर्गणीतनं जमा केलेला आम्ही. वसुदेवाचा सीन का बसवला बरं तुम्ही? हिरण्यकश्यपूचं पोट नरसिंह फाडतोय तो शीण का नाही सांगितलं त्यांना? नाही, मी म्हणतो त्या दोघांच्या घरचा पत्ता का नाही लिहून घेतला तुम्ही? 15,000 का दिले तुम्ही अगो? 2,000 द्यायचे फक्त. 40,000 देणार ना? मग देखावा 6 दिवसच कशासाठी? 10 दिवस दाखवायला पाहिजे होता त्यांनी. नाही, समाधान लॉजवाल्याला विचारून बघा, त्याच्याकडे पत्ता असेल बरं का त्यांचा. अहो, या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईपर्यंत गोदे आणि काकतकरांच्या नाकी 9 आले. त्यांनी रंगधाराच्या नावाखाली 2 भापट्यांनी आपल्याला फसवलंय, आपण त्याला फशी पडलो, ह्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि ह्या पुढे काय करायचं ते सांगा असं सगळ्यांना विचारलं. मी काय म्हणतो गोदे, तुम्ही आणि काकतकर मुंबईला जा, वर्दे जाधवांना गाठा, पैसे वसूल करून आणा. अहो, हा एकाने मांडला ठराव पण सगळ्यांनी फेटाळून लावला. कारण मुंबईचा खर्च देणार कोण हा प्रश्न सगळ्यांना पडला. नाही, आणि मुंबईला गेलो होते काय भामटे सापडणार ते? हा, बंडल पत्ता दिला असणार त्याने. मी सांगतो तुम्हाला, पैसे बुडले म्हणा गप गोमान बसा. नाही, बट यू कॅन ट्राय, यू कॅन ट्राय, इन्फॉर्म बॉम्बे पोलीस, कॅच देम, कलेक्ट 15,000 अँड देन कम बॅक, आय शो यू सी. नाही, मुंबई बिंबई काय नको, पैसे गेले गेले, हा परत मुंबईचा जास्तीचा खर्च पडेल मांडाळ. नाही, आणि मुंबईला गेल्यानंतर तुम्ही शोधणार कोणाला? हा, वर्दे जाधवांना का डिसोझा आणि अल्मेडांना? बघा, मी तुम्हाला सांगतो, चारही नावं खोटी असणार, शोधायच्या भानगडीत पडू नका. मी काय म्हणतो, त्यापेक्षा यावरची हे थोडक्यात गणेशोत्सव साजरा करून टाकू. थोडक्यात? थोडक्यात का म्हणून साजरा करायचा? थाटामाटात करायला पाहिजे. वासुदेवाचाच देखावा करायचा, लक्षात घ्या. डाव्या कोपऱ्यात तुरुंग उभा करायचा, तुरुंगात देवकी आणि कंस दाखवायचं. मध्ये करायची नदी, सिमेंटचा हौद बांधून टाकायचा, त्यात पाणी सोडलं की हौदाची झाली नदी. नदीत करायचा वासुदेव, हा, त्याच्या डोक्यावर करायची टोपली, बुरुडाकडनं टोपली आणायची, टोपलीत कृष्णाची सुंदर मूर्ती ठेवून देऊया. एका बाजूनं सुतळ्या बांधायच्या, वासुदेव हळूहळू हळूहळू ओढायचा. उजव्या बाजूला करायचं गोकुळ, नदीतनं आणलेला कृष्ण गोकुळात नांदतोय असं दाखवायचं. दर 5 मिनिटाला हा देखावा दाखवायचा. त्याच्यात काय एवढं? हे सगळं कठीण आहे हे सगळ्यांच्या लक्षात येत होतं. ऐनवेळी तुरुंग करून घ्यायचा, वासुदेव देवकी कृष्ण गोकुळातल्या मूर्ती ऐनवेळी मिळवायच्या, नदीचा हौद बांधायचा, हे सगळं कठीण आहे, अशक्य आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं. काकतनरनं हे सुचवणाऱ्यालाच प्रश्न विचारला, तुम्ही सगळं करून घ्याल का हे 2 दिवसात? मी
छे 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 मी चाललो उद्या अमरावतीला, आमचा गणपती अमरावतीला बसतो, मी आता एकदम 8 सप्टेंबरला परत। मग देखावा करायचा कोणी? काम अध्यक्षाचं आहे ते, अध्यक्षाने करावं मी सांगितलेलं सगळं। नाही आपण इतर मंडळांच्याकडे चौकशी करूया, नवतरुण पैलवान तालीम त्या मंडळांनीही रंगधाराकडे कॉन्ट्रॅक्ट ठरवलंय ना। करेक्ट करेक्ट, हे आधी करूया, हे पहिलं करून टाकू। मग गोदे एकाकत कर आणि आणखीन एक जण। नवतरुण आणि पैलवान तालीम मंडळाच्या अध्यक्षांकडे गेले तेव्हा त्या मंडळांनाही अशाच प्रकारे गंडवल्याचं त्यांच्या लक्षात आलं। ते सुद्धा प्रचंड काळजीत पडले होते, कोणाकडून 15 कोणाकडून 20,000 रक्कम घेतली होती आणि ते दोन भामटे फरार झाले होते। आता कुठला देखावा बसवायचा हा प्रश्न त्या मंडळांना सुद्धा पडला होता। पोलिसात तक्रार द्यायची का नाही हा नवीन प्रश्न आदर्श गणेशोत्सव मंडळापुढे पडला होता। काही तक्रार नको, उपयोग होत नाही त्याची। काय नाही तक्रार करून काय 15,000 परत मिळणार आहेत का? पोलिसाबरोबर तुम्ही आता मुंबईला जात बसणार, भामट्यांची काय ओळख परत घेणार का काय त्याच्याकडे? प्रयत्न करायला काय हरकत आहे? लेखी तक्रार करू नका, तोंडी सांगा पोलिसांना। निरनिराळ्या सूचना येत राहिल्या, शेवटी ही गोष्ट पोलिसांच्या कानावर तरी घालावी म्हणून गोदे आणि काकतकर पोलीस ठाण्यावर गेले। सूचना सांगणाऱ्यांनी घरी गणपतीची तयारी करायची असं सांगून पळ काढलेला होता। गोदे काकतकरांनी हकीकत पोलिसांच्या कानावर घातली तेव्हा ते सगळं ऐकून घेऊन पोलीस म्हणाले, नाही काय तक्रार नोंदवण्यात अर्थ नाही, तुम्हाला सांगतो मी, वर्दे जाधव या जोडीने तुम्हाला फसवलंय। हा त्याची नावं वर्दे जाधव नसणारच, हे आलमेडा आणि सोजा ती सुद्धा त्यांची नावं नसणार। अशी माणसं आहेत ना, सतत नाव बदलत गावोगावी फिरत असतात, पुढच्या टायमाला ते वेगळ्याच लॉजवर उतरतात। रंगधार नाव हे मंडळाचं नसतं, जे पत्ता खोटा फोन नंबर बी खोटे देतात, त्यांना पहिले पकडणं लय कठीण जाते हो। आणि अलीकडे 4-5 वर्ष वाचलं असेल की तुम्ही काय पेपर बेपर वाचता का नाही? हा सर हे गणेशोत्सवाचे देखावे बसवतो म्हणणार रे, मोठ्या पगाराची नोकरी मिळवून देतो म्हणणार रे, खुन्नाचे खटले माग घ्यायला लावतो म्हणणार रे, अहो हे असे म्हणणारे ना नुसते पैसे ओखळतात, औषिनी मतनटीचं काम देतो म्हणून पण फसवतात की पैसे घेऊन लाजवर थांबतात आणि असली भामटे कामं करतात, गोड बोलून पैसे ओखळतात आणि वाहतात मग फरारी। तुमचे 15,000 गेले म्हणून समजा इथून पुढे शहाणपणाने वागा। आता इथनं पुढे शहाणं व्हायचं असं ठरवून गोदे काकतकर पोलीस ठाण्यातून बाहेर पडले। आता मात्र अध्यक्ष गोद्यांनी ठरवून टाकलंय, कोणत्याही हालता देखावा वगैरे फंदात इथून पुढे पडायचं नाही, नेहमीप्रमाणे मंडप उभा करायचा, स्थानिक ओळखीच्या मूर्तीकाराकडून गणपतीची मूर्ती करून घ्यायची, आरती पूजा सगळं व्यवस्थित यथासांग नेहमीसारखं करायचं आणि गणेशोत्सव साध्या पद्धतीनं उत्तमरित्या पारंपरिक पद्धतीनं साजरा करायचा।